डिश म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं वेगवेगळे प्रकार. पण आज मी तुम्हाला एक स्पेशल रेसिपी, ती म्हणजे भरलेले पापलेट दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपण लाल मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी 2 टीस्पून लाल तिखट घेते, 1 टीस्पून हळद घेते, हळद पावडर, मीठ स्वादानुसार आणि 1 टीस्पून लिंबू रस घेते आणि थोडंसं पाणी घालून, आपण जास्ती नाही पाणी घालायचंय, जरासं, आणि हे सगळं आपण मिक्स करूया. कारण हे पापलेटला चोळायला पाहिजे आपल्याला, तर एकदम पातळ करून उपयोग नाही. तर एवढी पेस्ट तयार करायची. तर ही आपली पेस्ट तयार झालेली आहे, लाल मसाला हा. हे मी 2 पापलेट घेतले. तर प्रथम आपण पापलेटसाठी लाल मसाला लावून घेऊया आणि मॅरिनेट करायला ठेवूया. तर हे मी सगळे असे गिल्स वगैरे काढून साफ केलेले आहेत, हे सगळे दोन्ही बाजूने. आणि ना ह्याला असं पाठच्या बाजूने कट देऊन असे खोलगटपर्यंत कापून घेतलेले आहेत. हे असे दोन्ही बाजूनी मी असे खोलगट कापून घेतलेले आहे. तर ह्याला आपण आता आतून आणि वरून हा लाल मसाला लावून घेऊया. तर सारखा चोळून घेऊ आपण ह्याला. सगळीकडनं व्यवस्थित लावून घेऊया मसाला. आणि आतमध्ये पण आपण थोडासा लावून घेऊया. दोन्ही बाजूने असा मसाला. हा असा आपला मसाला लावून झालेला आहे. तर ह्याला आपल्याला आता 20 मिनिटं जरा मॅरिनेशन करायला ठेवूया. तर आता स्टफिंगसाठी ग्रीन मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी 1 वाटी ओलं खोबरं घेतलंय, 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, या 3 हिरव्या मिरच्या घेतल्या, 5-6 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं बारीक तुकडे केलेले, 1 टीस्पून लिंबाचा रस आणि स्वादानुसार आपण मीठ घालूया थोडंसं. तर थोडंसं पाणी घालते मी. आणि हे सगळं आपल्याला आता ब्लेंड करून घ्यायचंय. तर हा ग्रीन मसाला पेस्ट आपली तयार झालेली आहे. ही आपल्याला थोडी 2 मिनिटं फ्राय करून घ्यायची आहे. तर त्यासाठी हा मी पॅन ठेवलाय. तर त्यात मी 1 टीस्पून तेल टाकते आणि हा मसाला आपण घालून घेऊया याच्यात. त्याचा कच्चेपणा जाण्यासाठी थोडासा हा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. तर ह्याच्यात अर्धा टीस्पून मी लाल तिखट घालते, आणि थोडी अर्धा टीस्पून हळद. हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. फ्राय केल्याने ह्याचा थोडा कच्चेपणा निघून जातो आणि खायला टेस्टी लागतो नंतर. हा मसाला झालाय आपला. तर मी गॅस बंद करते आणि एक थोडा वेळ आपण थंड व्हायला ठेवूया. हा पापलेट आता आपला मॅरिनेट झालेला आहे. तर त्यासाठी आता हा जो ग्रीन मसाला आपण तयार केलाय ना, तो आपण त्याच्यात स्टफ करून घेऊया. तर आणखीन एक तुम्हाला टिप्स द्यायची मला वाटते, की हा जो मसाला पेस्ट जी आहे ना, त्याच्यात तुम्ही बारीक कांदा चिरून जरी मिक्स केला ना आणि स्टफ केला तर खायला एकदम रुचकर लागतो. आणि तो कांदा घातल्यामुळे कसा दाताखाली आपल्या येतो आणि खूप छान लागतो तो. अशी ही 4ही बोटं आतमध्ये आपण घालूया.
आणि सगळ्या बाजूने असा तो मसाला असा पसरून घ्यायचा आहे आपल्याला. मस्त असा हा आपला स्टफ झालेला आहे. आता हे मी तांदळाचं पीठ घेतलंय आणि रवा सगळं अर्धा अर्धा प्रमाण घेऊन मिक्स करून ठेवलंय. तर हा पापलेट आहे तो आता त्याच्यात आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. हे पीठ सगळ्या बाजूने लागलं पाहिजे त्याला. तर आपण आता त्याला फ्राय करून घेऊया. तर त्यात मी आता तेल टाकते. तेल तापलंय आपलं. तो हा पापलेट आहे ना तो आपण फ्राय करून घेऊया चांगला. एक 5 मिनिटं आपण ठेवून देऊया. 5 मिनिटानंतर उलटून घेऊ. मस्त खरपूस भाजलाय एकदम. आणखीन आता 5 मिनिटं आपण परत भाजून घेऊया तो चांगला. 5 मिनिटं झाली आपली. तर बघूया आपण. छान एकदम खरपूस भाजलाय. मस्त क्रिस्पी झालाय. तर हा आता आपण काढून घेऊया. हा बघा मस्त एकदम छान झालाय. मसाला सुद्धा सगळा असा वरती राहिलेला आहे आणि खरपूस भाजलेला आहे. असे हे भरले पापलेट तयार झालेले आहेत. एकदम छान आणि क्रिस्पी बनलेले आहे. हे घरी तुम्ही नक्की ट्राय करा आणि अशाच छान आणि सोप्या रेसिपीजसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी.